आम्ही कसे मिळवतो हे दाखवून देण्याचे दिवस आलेले आहेत. खरोखर आज मी सर्वांचे, उपस्थित असलेल्या सर्वांचे आणि काही कारणास्तव येऊ शकलेले नाहीत असेही माझे शिक्षक बांधव आहेत, बंधू भगिनी आहेत, सर्वांचे मनापासून धन्यवाद देते एवढ्यासाठी की आपला हक्क हिरावला जातोय, आपला हक्क काढून घेतला जातोय. याच्या पूर्वीचा अनुभव असलेले आपण, कारण एक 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 आमचे हक्क काढून घेतले गेले आणि आता तर आमच्या अगदी मुळावर उठले. हा जो संच मान्यतेचा निर्णय आलाय तो आमचं अस्तित्वच मिटवण्याचा त्याने प्रयत्न चालवलेला आहे. त्याला आम्ही विरोध करू शकतो आणि आमचा हक्क आम्ही मिळवू शकतो. हे दिवस दाखवून देण्याचे दिवस आलेले आहेत. बंधू भगिनींनो, खरंच आपल्या हक्कांसाठी कसं लढावं हे प्राथमिक स्तरावरती दाखवून देतात. कारण आमचे प्राथमिक शिक्षक ते काय करणार, अशा पद्धतीने हिणवलं जातं. पण कोर्टाचाही दंड आम्ही अशा पद्धतीने देणार आहोत की यांना यांचा बाप हटवायला पाहिजे. कारण आमचा हक्क आहे तो हिरावून येणार आहे. तुम्ही कोणाला, तुम्हाला आम्ही उभं केलं. जर प्राथमिक शिक्षण चांगलं झालं नाही तर तुम्ही तुमच्या पायावर उभे राहून काहीपर्यंत पोहोचला असता. ते तुम्हाला आम्ही तयार केलं आणि आमच्याच मुळावर तुम्ही उठताय. तुम्ही बघितलात शिक्षण क्षेत्रात ज्यावेळी गदारोळ माजतो त्यावेळी तो देश मागे जायला वेळ लागत नाही. आज जर चित्र बघितलात तर आमच्याबरोबर आम्हीच दुःखी आहोत अशातला भाग नाही. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटना सुद्धा, म्हणजे शिक्षण क्षेत्रात वावरणारे ज्या व्यक्ती आहेत त्यांना रस्त्यावर शासनाने आणलेलं आहे आणि हे आपण ओळखून आपण त्याच्या विरुद्ध लढा. आम्ही लढा देताना हिंसक प्रकार कधीही करणार नाही, शांततेनंच आमचा लढा असणार आहे. रस्त्यावर उतरणं ही पहिली पायरी आहे. रस्त्यावर आपण उतरलोय, आपण आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवतोय आणि याने जर शासन शुद्धीवर आलं नाही, ताळ्यावर आलं नाही, डोकं ठिकाणावर आलं नाही तर त्यांचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी आम्ही कायद्याची, कोर्टाची पायरी चढणार आहोत आणि आम्ही आमचा न्याय मिळवणार आहोत. कारण हे जे काय आम्हाला मिळतंय किंवा संच मान्यतेने आता जे आमच्या मुळावर उठले आहे याच्यासाठी इतर खर्च जे आहेत याचा कधी कोण विचार करतो? मी आता राजकारण ह्याच्यावरच उतरणार आहे. त्यांचे जे काही म्हणजे ज्या प्रमाणात त्यांना मानधन दिलं जातं किंवा ज्या प्रमाणात त्यांची पेन्शन वगैरे हे सगळे प्रकार असतात ते जर बघितले तर किती मोठ्या प्रमाणात आणि बहुमताने एकाही गोष्टीचा विरोध केला जात नाही. विधेयक त्यांचं जे असतं ते बहुमताने पास होतं. मग शिक्षकांच्याच बाबतीत ह्यांच्या पोटात पोट शुल्क का उठतो असं मला तर पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे संच मान्यतेसाठी आपल्याला ताकदीनिशी लढावी लागणार आहे. ही एवढी ताकद पुरेशी नाही आहे निश्चितच, पण आपण आज जागृत झालोय. आपण आणखी 10 जणांना जागृत करणार आहोत आणि या सगळ्यांना आपण आपल्या शिक्षण क्षेत्र, शिक्षण प्रवाहात आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जागृत करणार आहोत. आणि हे खरं म्हणजे असे दिवस आमच्यावर येणं म्हणजे शिक्षण क्षेत्राचं दुर्दैवाचे दशावतार आहेत. मी नेहमीच सांगते दुर्दैवाचे दशावतार आहेत, कारण आम्हाला धड शिकवायलाही देत नाही, कसलेच समाधान आमच्या बदली पाडू देत नाही. आमची अवस्था अशी करून शासनाने सोडली आहे, आई जेवू घालत नाही, बाप भीक मागू देत नाही. ही जी काय आमची अवस्था केली आहे या अवस्थेला थोडं बहुत ज्यावेळी आपण एक बोट दाखवत होते आपल्याकडे सुद्धा काही बोटं वळलेली असतात. आपणही आतापर्यंत सहन करत गेलो. सगळ्या गोष्टी ऑनलाईन आलं, मी करते का तू करते, ह्या आमच्यातच स्पर्धा. आणि या सगळ्या अशा गोष्टींमुळे शासनाचं सुद्धा फावलंय. फोडा झोडा आणि राज्य करा असा जो काही प्रकार आहे तो प्रयोग त्यांनी आपल्यावर केलाय. पण सुदैव आहे की आपण वेळीच जागृत झालोय. आपण त्यांच्या महत्वाकांक्षेला किंवा त्यांच्या तोडाफोडा झोडा याला प्रवृत्तीला आपण बळी पडलेलो नाही. अजून तरी आमची अस्मिता आमच्यात जागृत आहे आणि ही जी आपली अस्मिता आहे हीच आपल्याला तारून नेणार आहे. काल सहज कुठे एका कार्यक्रमात बोलता बोलता माझ्याकडनं एक प्रश्न केला वरिष्ठ अधिकाऱ्यांना, मीच जर जागृत नसेल, माझ्यातच जर अस्मिता नसेल तर मी माझ्या समोरच्या पिढीला काय घडवणार आहे?
त्यांना मी काय देणार आहे? त्याच्यामुळे याच्या पुढे शिक्षकांच्या पगारावर बोलायचं नाही. बोलला तर तुमच्या खिशातले येतं आम्हाला नाही. आमचा हक्क आहे, आम्ही व्यावसायिक प्रशिक्षित आहोत, ते आम्हाला आमच्या हक्काचे आम्ही घेतोय. तुमच्या पगारात 100 रुपये कमी दिले तर तुम्ही पगार स्वीकाराल नाही ना? मग हा आमचा हक्क आहे. ही सांगण्याची धमक आता प्रत्येकात आलेली आहे आणि हे आपण शासनाला आमच्या हक्कावर का गदा आणतायत हे विचारण्याची सुद्धा परिस्थिती निर्माण झालेली आहे. संच मान्यतेच्या धोरणाविरुद्ध आपण सगळेजण रस्त्यावर उतरलेलो आहोत. तुम्ही अभ्यास केला तर मधली फळी फक्त सुरक्षित आहे. काय होत आहे? आपल्यातच गैरसमज होत आहे. अगदी ज्युनियर की बालक आहे, आपल्या क्षेत्रात आले मी त्यांना बालकच म्हणेन. त्यानं असं वाटतंय, एक कोरगावकर सरांनी मेसेज टाकलेला, तेलही गेलं आणि तुपही गेलं. ही वस्तुस्थिती आहे. त्यांना असं वाटतंय की मला माझ्या जिल्ह्यात जाता येईल किंवा माझं काय, मी आता लागल्या नोकरीला, मला काही होणार नाही. पण पहिले जर कोण उठणार असतील तर ते उठणार आहे. जर संच मान्यतेचं हे आपण मान्य केलं आणि त्या ह्याला जर आपण बळी पडलो तर पहिले ज्युनियर लोक उठणार आहेत, त्यानंतर रिटायर होणारे रिटायर होऊन जाणार आहेत. पण मधले आहेत ते तरी सुरक्षित आहे असं तुम्हाला वाटतं? ते भले नोकरीतून नाही जाणार, पण सिंधुदुर्गात घर आहे आणि ठाण्याला मला काम करायचं आहे, लागेल लक्ष आपलं? घर कुठे आणि आपण कुठे? जिल्ह्याच्या बाहेर फेकले जाणार आहोत आपण. आणि याच्यासाठी आपण जागरूक होऊन याचा लढा दिला पाहिजे. बरेच जण आपल्याला, तो अगदी आमचे वारंग सर आहेत, ते कायदेशीर लढा कसा लढावा ह्याचं सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. आणि या सगळ्या ह्याला आपण एकजुटीने आवाज उठूया आणि हे जे काही आपल्यावरती आलेलं गडांतर म्हणूया आपण, हे परतवून लावूया, जेणेकरून शासन परत ही हिंमत करणार नाही. शिक्षकांच्या विरुद्ध निर्णय घ्यायचा असेल तर शासन शिक्षकांच्या प्रतिनिधींशी त्या पद्धतीने बोलेल, आमचा विचार करेल आणि त्यानंतर निर्णय घेईल. शासन असलं म्हणून आम्ही सगळे अधिकार त्यांना दिलेले नाहीत. आमचे हक्क हिरावून घेण्याचा तर अधिकार दिलेलाच नाही. मी पुन्हा एकदा सगळ्या जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना अशी विनंती करेन की शेवटपर्यंत आपण लढत राहणार आहोत. माझं काय नुकसान होणार आहे, मी कशाला जाऊ, हे विचार डोक्यातून काढून टाका. पुढे मागे आपली येणारी मुलं सुद्धा यात भरडली जाणार आहेत. आज काही जण जातात आहेत, काही जण सुपात आहेत. ह्या गोष्टी होतच राहणार आहे, कारण निसर्ग चित्र हे चक्र हे चालूच राहणार आहे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला सर्वांना एकदा हात जोडून विनंती, आता जागे झालात, आता झोपू नका. कारण झोपलेल्याला उठवणं, खऱ्या अर्थाने झोपलेल्याला उठवणं फार सोपं असतं. माहिती सांगितलं ना, आता आठवून घ्या.